रिफ्रॅक्शन डिस्कस करताना आपण स्नेल्स लॉ ऑफ रिफ्रॅक्शन बघितला. स्नेल्स लॉ विच सेज दॅट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ईटा किंवा एन इज इक्वल टू साइन ऑफ अँगल ऑफ इन्सिडन्स अपॉन साइन ऑफ अँगल ऑफ रिफ्रॅक्शन, आणि दॅट इज इक्वल टू द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ मीडियम 2 upon refractive index of medium 1. Okay, so while considering this, म्हणजे समजू हा मीडियम 1 आहे, हा मीडियम 2 आहे, हा नॉर्मल आहे, हा अँगल ऑफ इन्सिडन्स आहे, आणि हा अँगल ऑफ रिफ्रॅक्शन आहे. आता मुद्दा असा आहे की व्हॉट विल बी द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन ॲज कम्पेअर टू अँगल ऑफ रिफ्रॅक्शन. तर जेव्हा आपण वेन द रे ऑफ लाईट पासेस थ्रू द डेन्स मीडियम, म्हणजे समजा हा डेन्स मीडियम आहे आणि हा रेअर मीडियम आहे. डेन्स मीडियम आहे म्हणजे समजा हे ग्लास आहे, म्हणजे रेअर म्हणजे ही समजा हवा आहे. Okay, so in that case, we will get the angle of refraction is greater than the angle of incidence. Angle of refraction is equal to greater than angle of incidence. Okay, angle of refraction is greater than angle of incidence. म्हणजेच sin R is greater than sin of I, म्हणजे sin I upon sin R is less than 1, म्हणजे this Snell's law, the ratio of sin I upon sin R is less than 1. ओके, आता सपोज असं करूया की असं गृहीत धरू की इफ यू ग्रॅज्युअली इन्क्रीज आहे, म्हणजे आपण आय असं वाढवला, म्हणजे अँगल ऑफ इन्सिडन्स वाढवला, अँगल ऑफ इन्सिडन्स आपण इन्क्रीज केला. ओके, आणि तर काय होईल, तर यू विल गेट साइन ऑफ आय विल बी लेस देन sin of I and sin of R. Okay, so when you increase it, the corresponding R will also increase to a certain degree, and at a certain R, the R will become 90. म्हणजे समजा तुमचा अँगल ऑफ इन्सिडन्स वाढवला तर R पण वाढेल, आणि असं समजूया की I becomes सच दॅट असं आहे की आरची व्हॅल्यू वाढते. ओके, सो आरची व्हॅल्यू आता वाढली, समजा अगोदर 40 होती, नंतर 50 झाली, नंतर 60 झाली, 70 झाली, 40, 50 झाली, 60 झाली, 70 झाली, 80 झाली, आणि एक ठराविक केला तर 90 झाली. ओके, सो वेन आर इज इक्वल टू 90, देन साइन आर विल बी इक्वल टू साइन ऑफ 90, and आपल्याला माहिती आहे की sin of 90 is 1. So then in that case what will happen if sin, then I is equal to IC, then I is called as a critical angle. So what is the meaning of that? When I is greater than when R becomes 90, याचा अर्थ असा होतो की हा जो अँगल आहे, हा जो रिफ्रॅक्शन आहे, हा रिफ्रॅक्टेड रे आहे, हा आता असं झाला, दिस बिकम्स लाईक दिस. ओके, अँड इफ यू इन्क्रीज इट फर्दर इट विल बी रिफ्लेक्टेड बॅक. इफ यू इन्क्रीज इट फर्दर दिस रे वुड बी रिफ्लेक्टेड बॅक, म्हणजे दिस विल बी नाव नो रिफ्रॅक्शन, दिस इज द इंटरनल रिफ्लेक्शन. So this is the incident ray, and this is the ray after internal reflection, not refraction. म्हणजे असं की
when you consider a incident ray moving from a dense medium to a rarer medium, okay, then we find that R is greater than I. Okay, and this R, okay, at a particular value of I, म्हणजे I जसं वाढवत गेला तुम्ही, a particular value of I, this R increases and this R becomes 40, नंतर 50, 60, 70, 80 आणि नंतर finally 90. So at that angle of incidence, म्हणजे एक ठराविक अँगलला तो जेव्हा 90 होतो, then that I is called as IC. That I is called as IC. It is called as critical angle. So what is critical angle? So critical angle is the angle of incidence when the angle of refraction becomes 90 degree. What is critical angle? Critical angle is the angle of incidence when the angle of refraction becomes 90. And what is internal reflection? So when there is no longer a refraction, and when there is no longer a refraction, म्हणजे काय की इन्सिडेंट रे हा परत त्याच मीडियममध्ये परत उलटा फिरतो, then it is called as an internal reflection. So these are the two important concepts. Okay, I will just in a brief परत एकदा सांगतो. हा तुमचा डेन्सर मीडियम आहे, म्हणजे आपण उदाहरणासाठी ग्लास घेतला होता, आणि हा आपण रेअरर मीडियम घेतला होता, म्हणजे पातळ मीडियम असं म्हणून. रेअरर म्हणजे पातळ, ज्याला आपण हवा असं एक्झाम्पल घेतलं होतं. आपण असं म्हणालो होतो की ही नॉर्मल आहे, दिस इज द इन्सिडेंट रे, दिस इज द अँगल ऑफ इन्सिडन्स, आणि सपोज ह्या अँगलला हा जो रिफ्रॅक्शन आहे हा असा झाला, हा असं झाला, हा असा झाला, ह्या अँगलला ह्या आयला हा असं झाला. सो वेदर आय इज इक्वल टू क्रिटिकल अँगल इन दिस केस? येस ऑर नो? नो. सो आय इज नॉट अ क्रिटिकल अँगल. ओके, आता सपोज तुम्ही असं घेतलं आणि हा आय वाढवला, हा अगोदर आय एवढा होता, आता हा असं वाढवला, आणि असं समजू की आता हा जो आर आहे हा पण वाढेल आणि हा आता असा जायला लागला. सो दिस इज आर नाव, दिस इज युअर this is R is equal to 90 and this is your refracted ray, this is your incident ray. तर हा जो थिटा आहे, सो वेदर दिस आय, सॉरी हा जो आय आहे, वेदर दिस आय इज इक्वल टू क्रिटिकल अँगल, yes or no? The answer is yes. Why yes? So as per this, critical angle is the angle of incidence when the angle of refraction becomes 90 degree. Okay. आता what is internal reflection? आता तुम्ही थर्ड आकृती जर बघितली तर थर्ड आकृतीमध्ये आता आपण असं समजूया की आपण आता हा क्रिटिकल अँगलपेक्षा जास्त अँगलने इन्सिडन्स केला. क्रिटिकलपेक्षा आय इज ग्रेटर दॅन क्रिटिकल अँगलने इन्सिडन्स केला. देन व्हॉट विल हॅपन टू दिस? आता हा आर याच्यापेक्षा 90पेक्षा जास्त होईल आणि याचा अर्थ तो असा फिरेल. ओके, तर तो ग्लासमध्येच परत एकदा फिरेल अँड देर इज नो रिफ्रॅक्शन, देर इज रिफ्लेक्शन. म्हणजे हा इन्सिडेंट रे झाला आणि हा झाला रिफ्लेक्टेड रे. सो दिस इज कॉल्ड एज इंटरनल रिफ्लेक्शन बिकॉज देर इज नो लॉंगर रिफ्रॅक्शन अँड देर इज अ इंटरनल रिफ्लेक्शन. ओके, म्हणजे त्याच मीडियममध्ये परत एकदा तो रे निघून गेला, म्हणून त्याला इंटरनल रिफ्लेक्शन असं म्हणतो. सो दिस इज द इम्पॉर्टंट कन्सेप्ट, दॅट इज इंटरनल रिफ्लेक्शन इज वेन द अँगल ऑफ इन्सिडन्स इज ग्रेटर दॅन क्रिटिकल अँगल. आता जेव्हा आपण इंटरनल रिफ्लेक्शनबद्दल बोलतो तेव्हा आपल्याला त्याचा कन्सेप्ट हा अशा 3 डायग्रामने नीट समजून गेला पाहिजे. फर्स्ट डायग्राम is not a critical angle, second diagram it is a critical angle, third diagram the angle is greater than critical angle, so there is the internal reflection.